तर गाववाल्यानो, ही वाट जाते दुसऱ्यांचा मार्ग सुखाचा व्हावा म्हणून स्वतःचा मार्ग अडचणीचा निवडणाऱ्या एका माणसाच्या दिशेने. गेली कित्येक वर्ष हा माणूस आदिवासी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी झटतोय. नमस्कार गावाने. आजचं ब्लॉग एकदम स्पेशल असा, थोडा वेगळं असा, त्यामुळे आजचं ब्लॉग मराठीत करते. तर गाववाल्याला तुम्हाला माहितीच असेल की समाजात खूप सारी लोक समाजासाठी काहीतरी करत असतात. ज्यांच्याकडे पैसा असतो ते प्रसिद्ध होतात. जे खरंच मनापासून अगदी अडचणींवर मात करून प्रयत्न करत असतात ना, ते मात्र अशा पडद्यामागे जातात. तर आज आपण अशाच एका माणसाला भेटणार आहोत ज्याचे काम तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांचं काम म्हणाल तर खूप म्हणजे खूपच महान म्हणावं लागेल. कारण आजकालच्या जगात आपल्याकडे काही नसताना दुसऱ्यांच्या मुलासाठी काहीतरी करणं ही खूप मोठी बाब आहे. आणि तेच करतायत वेताळ बांबार्डे, कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबार्डे ह्या गावातील उदय आईरे. चला तर ते नक्की काय करतायत ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दुर्गम भागातील आदिवासी मुलांना खूप कष्टाने एकत्र करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उदय आईर व त्यांच्या पत्नी ह्या मुलांचे आई वडील बनून प्रयत्न करीत आहेत. आज ही पाखरं आनंदाने बागडत आहेत, कारण ह्यांच्या पंखांना बळ दिलंय ते उदय आईर व त्यांच्या पत्नीने. आणि मुलं तिथेच आनंदी असतात जिथे त्यांना प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि सुरक्षितता मिळते. आजारी पडले होते, 2-3 वेळा व्हिजिट करून त्या डॉक्टरनी वगैरे हे केलं होतं. हे सगळं तुमचं स्वतःचा खर्च, मग मेडिसिन म्हणा, बाकी वडिलांच्या आठवण आई वडिलांच्या इथे आल्यावर झाले मी थोडे सुरुवातीला थोडे दिवस जरा म्हणजे ते वाटतच ना फिलिंग. हा अंगणवाडीत जाणार आहे. हो, ती पण छोटी, ती पण अंगणवाडी. केलंस दुकान? कसलं दुकान? भाज्यांचं आहे. कसली कसली भाजी आहे तुझ्याकडे? वरती बघते रे. हस ना, हस ना, ओय हस ना, हस. अगं बाई, केक आहे. कोणी गेला? कोण कापणार आता? कोण कापणार? शिक्षण घेता घेता ही मुलं कला आणि क्रीडा क्षेत्रातही चमकत आहे. हिचा करूया, हिचा बर्थडे करूया. छोटी हिचा करूया. बस हॅपी बर्थडे बोला. हॅपी बर्थडे बोलतो आम्ही. तू केक कापा. थांबा थांबा. पट्टी घे हातात. घे हातात. घे केक कापा. कट करू नको, नुसतं पकड. नको कट करू. हा चला आता टाळ्या वाजवा. हॅपी बर्थडे केला बस. काय वाटतं अर्चनाताई? आमचं आयुष्य खूप मस्त होतं खरंच. आपण म्हणतो आपल्याला काय मिळालेलं आहे, पण ह्या मुलांकडे बघून वाटतं की खरंच आमचं आयुष्य खूप कुठून कुठून येतात आई वडिलांना सोडून आणि इथे ह्या वातावरणात शिकतायत. आणि त्यांना शिक्षण मिळवून देणारे ह्या उदय आई यांचं खरंच मनापासून जरा आनंदी पाखरं मातीत खेळणारी. खरंच यांच्याकडे बघून असं वाटतं की खरंच ही पाखरं आहेत आणि मस्त निसर्गात
आनंदी फिरतो. थांब थांब अजून तुला येतं तुला दहीहंडी करतात वाटतं. हे काय राऊंड राऊंड काढले नाही. कशी दहीहंडी कसली आहे सांग तरी. सांग ना काय करायचं. गवत तिकडे तिकडे टाकायचं ते त्यांनी काहीतरी वेगळी आयडिया काढून बनवतो. हे काय मध्ये मध्ये लाईन कशाला मागतो. त्यावेळी तोंडावर पूर्णपणे बोट ठेवायचं सगळ्यांनी आणि फक्त ऐकत राहायचं. बसायचं खाली. बोलणार मध्ये कोणीच नाही बोलणार बघा. हा मी उदा सिंधुदुर्ग जिल्ह्यातलाच रहिवासी आहे. कुडाळ तालुक्यातील कुसगाव या गावामध्ये माझं जन्मस्थान आहे. आणि या ठिकाणी ज्यावेळी मी कॉलेजमध्ये वगैरे असताना ही लोक एस टीमधून वगैरे फिरायची. त्यांच्या अंगाला वेगळाच असं दुर्गंधी यायची वगैरे. आणि त्यावेळी एक वेगळं कुतूहल वाटायचं की ही लोक कोण आहेत आणि कुठे फिरत आहेत वगैरे, जंगलात का फिरत आहेत. त्यांच्या पाठीमागे एक धनुष्यबाण वगैरे असायचा. आणि नंतर मी ग्रॅज्युएशन पूर्ण केल्याच्या नंतर एक आमचे जे नातेवाईक होते त्यांच्याबरोबर आमची एक ओळख झाली. आणि ते एक सामाजिक संस्था होती त्यांची. आणि त्या संस्थेमध्ये मुंबईमध्ये मी काम करायला गेलो. आणि काम करत असताना तिथे पण मला एका कातकरी समाजाबरोबरच काम करण्याची संधी मिळाली. आणि ते काम करत असताना त्या कातकरी आदिवासींची बोलीभाषा, त्यांची राहणीमान आणि त्यांचं एकंदरीत संपूर्ण सर्वे मी केलेला होता. आदिवासींचे कोणकोणते कायदे आहेत, काय आहेत, याच्या संदर्भात आम्ही खूप अभ्यास केला त्या संस्थेमध्ये राहून. आणि ज्यावेळी मी त्या संस्थेमध्ये असतेवेळीच इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यायचो त्यावेळी ही लोकं मला दिसायची. आणि ह्यांची भाषा आणि त्या तिथल्या कातकरी आदिवासींची भाषा एकदम साम्य असायची, म्हणजे सेम असायची. त्यावेळी मी ह्या लोकांना विचारलं की तुम्ही कोण. तर ते म्हणाले आम्ही कातकरी आदिवासी. तर तुम्हाला वांडरमारे का म्हणतात. तर हे इथल्या स्थानिक लोकांनी आम्हाला वांडरमारे हे नाव ठेवलं. आम्ही वांडरमारे नाही आहेत, आम्ही कातकरी आदिवासी आहेत. आणि ज्यावेळी याचा संपूर्ण अभ्यास केला तर भयानक परिस्थिती होती सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आदिवासींची की यांना राहायला घर नाही. इव्हन त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं कागदपत्र नव्हते, जाती दाखला नव्हता, रेशन कार्ड, आधार कार्ड, कुठल्याही प्रकारचं. फक्त माणूस म्हणून फक्त ते जगत होते. एवढी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं हे नव्हतं. आणि 4 बांबूवरचं टाकलेलं प्लॅस्टिक कागद त्यांचं एक संपत्ती होती. आणि हे मी ज्यावेळी त्यांच्या वस्त्यांवर जायचो त्यावेळी ते मला बघून पळून जायचे, म्हणजे यायचेच नाही जवळपास. पण मला कातकरी भाषा येत असल्यामुळे त्यांना मी त्यांच्या कातकरी भाषेमध्ये बोलवायचो आणि त्यांना सांगायचो इकडे या म्हणून, म्हणजे अटे या. त्यावेळी ती लोकं यायची आणि आपली भाषा कोणतरी बोलतोय हे त्यांना वाटायचं आणि ती जवळ यायची. असं करत करत मी जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 29 वस्त्यांचा सर्वे केला. आणि 29 वस्त्या आहेत 29 सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वस्त्या आहेत आणि 6 तालुक्यामध्ये ते विखुरलेले आहेत. आणि हे मी त्यावेळची जिल्हाधिकारी बिद्री प्रसन्ना यांच्याकडे मी निवेदन घेऊन गेलो की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कातकरी आदिवासी आदिम जमात आहे आणि ह्यांचा प्रामुख्याने विचार केला पाहिजे. हे निवेदन दिलं. त्यावेळी बिद्री प्रसन्ना कलेक्टर म्हणाले की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आदिवासी नाही. त्यावेळी 2008मध्ये आम्ही एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्याच्या मीडियाच्या आधारे आम्ही दाखवून दिलं की आम्ही कातकरी आदिवासी आहोत आणि ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे रहिवासी आहोत. आणि पिढ्यानपिढ्या वास्तव्य करूनही आम्हाला कुठल्याही प्रकारच्या योजना मिळालेल्या नाही.
आणि ज्यावेळी ह्या कातकरी समाजाचा सर्वे करत असताना एक तुम्हाला अनुभव सांगतो की आम्ही हे सर्वे करत असताना एका कुंभारमाठ म्हणून आमच्या मालवणची एक वस्ती आहे, तिथे मी सर्वे करायला गेलो. त्यावेळी तिथे एक गरोदर माता होती आणि साधारण 7-8 महिन्याची गरोदर माता होती आणि ती अक्षरशः चिऱ्याची माती खात होती. आणि मला वाटलं की का तू चिऱ्याची माती खातो. त्यावेळी ती बोलली, मी 3-4 दिवस उपाशी आहे, मला पोटाला अन्न नाही. अक्षरशः मी गहिवरलो आणि त्याच वेळी निर्णय घेतला, ह्या कातकऱ्यांना काय पहिलं देईल तर त्यांना पोटाला अन्न देईल, पोटाला त्यांच्या पोटभर अन्न मिळेल. आज ह्या कातकरी समाजाची भूकबळी, उपासमारी यासारख्या अनेक संकटांना सामोरं जात जात हा कातकरी समाज जीवन जगतोय. आणि त्याचवेळी मग त्याच्यानंतर बिद्री प्रसन्नच्या नंतर विक्रमकुमार आले, त्यांना निवेदन देऊन वगैरे आम्ही कातकरी समाजाला अंत्योदयमधून समाविष्ट करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कातकरी आदिवासींना अंत्योदयमध्ये समाविष्ट केलं आणि त्यांना 90 रुपयामध्ये 35 किलो धान्य मिळायला लागलं. त्याच्यानंतर पुढची आमची लढाई म्हणजे जाती दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड यासारख्या सगळ्या कागदपत्र गोळा केल्याच्या नंतर आता म्हटलं आपण त्यांना कुठेतरी शिक्षणाच्या याच्याकडे आपण वळूया. आणि शिक्षणाचे 2012 आम्ही सुरुवात केली. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आदिवासी राहायचे पण आपल्या मुलांना शाळेत घालायचे, पण ते शाळेमध्ये एकही मूल टिकायचं नाही. हे मी वारंवार आदिवासी विभाग जे ट्रायबल डिपार्टमेंट आहे पेनला त्या ठिकाणी खूप पाठपुरावा केला. आदिवासी मंत्री राजेंद्र गावित तिथे कुडाळ MIDCमध्ये कुठल्या तरी याचं उद्घाटन करायला आलेले, त्या ठिकाणी पण त्यांना निवेदन दिलं. आणि त्याच वेळी मी निर्णय घेतला की आपणच आता काहीतरी केलं पाहिजे. शाळांमध्ये आम्ही जवळजवळ 193, 90, 100 अशी मुलं शाळेमध्ये घालायची प्राथमिक शाळेमध्ये, पण ते एकही मूल टिकायचं नाही. आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं कुठल्याही शिक्षकांनी कधी फोर्स केला नाही की शाळेत ये म्हणून. फक्त ते बोब मारायचे की आदिवासी मुलं ड्रॉपआउट होतात, शाळा गळती होती त्यांची. पण त्याच्यासाठी त्यांनी इथल्या प्रशासनानेही काही केलेलं नाही आणि आदिवासी विभागानेही काही केलेलं नाही. आणि नंतर आम्ही ठरवलं की काहीतरी केलं पाहिजे. मग मी माझी एक मैत्रीण इथे कदम, दीपा कदम म्हणून, तिला भेटलो, अशी ही सगळी व्यथा सांगितली. त्यावेळी ती म्हणाली, जर तू आश्रम किंवा एखादं वसतिगृह सुरू करत असशील तर माझ्या वडिलांशी बोलून तुला एक आम्ही जागा उपलब्ध करून देऊ. आणि त्यावेळी मग त्यांनी आपला एक मांगर जो होता, पडका होता, तो आम्ही दुरुस्त केला. आणि 2015मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे काही शाळा शिकायला इच्छुक आहेत पण शोधून शाळेला शिकण्यासाठी एक पण विद्यार्थी इच्छुक नव्हताच, पण आम्ही शोधून जवळजवळ 23 मुलं घेऊन आलो 2015मध्ये आणि ते वसतिगृह सुरू केलं. त्यावेळी आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे शेखर सामंत सर असतील, देवदर डॉक्टर असतील, बापू बोगटे सर असतील किंवा असे अनेक आम्हाला साथ मिळाली सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व समाज कार्यच्या असलेल्या लोकांची. आणि 2015मध्ये आम्ही वसतिगृह सुरू केलं. 2000 वसतिगृह सुरू केल्याच्या नंतर एवढा प्रसंग आम्हाला अनुभवायला मिळाला की ही मुलं एकतर एका ठिकाणी बसायची नाही, त्यांना शिक्षणाचा कुठलाही गंध नव्हता आणि शिक्षणाला खूप कंटाळायची, शाळेत जायला तर पूर्णपणे बघायचीच नाही. आणि मग आम्ही त्यांना शाळेत घालायचो पण त्यांच्याकडे व्यसनाधीनता प्रचंड होती. या छोट्या छोट्या मुलांमध्ये व्यसनाधीनता होती, त्यांचे गुटखा असायची किंवा असे अनेक व्यसना होती, ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यानंतर रात्री बेरात्री ही मुलं शाळेतनं आमच्या वसतिगृहातनं पळून जायची. एकदा तर तुम्हाला अनुभव सांगतो की खरोखरच 3 मुलं इथून पळून गेली, शाळेतनं पळून गेली. ती पूर्णपणे रानबांबोळी ओरोसला तिथे एका शेताच्या मांगरामध्ये थांबली आणि त्यात सकाळी उठून परत एका कुठल्या तरी ट्रेनमध्ये बसून ते डायरेक्ट मडगावला पोचली. जवळजवळ 3 दिवस अक्षरशः आम्ही शिक्षक आणि आम्ही पूर्णपणे शोधत होतो. रेल्वे स्टेशन, पोलीस स्टेशन, बस स्टँड सगळं पालतं घातलं पण ती मुलं भेटली नाही. नंतर आम्हाला मडगावच्या रेल्वे पोलिसांनी फोन केला की ती मुलं इथे आलेली आहेत. मग रात्री आम्ही 3:30 वाजता जाऊन त्या मुलांना घेऊन आलो 3ऱ्या दिवशी. आणि एकीकडे असं वाटतंय की ह्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं आणि दुसरीकडे असं वाटतंय की काय करतोय आपण, चांगलं तर करतोय की ह्यांना कुठेतरी वेगळ्या मार्गाला घेऊन जातोय.
पण असं एकदा दुसरा एक चांगला अनुभव घडला की ह्या मुलांना ज्यावेळी आम्ही वसतिगृह सुरू केलं त्यावेळी वेंगुर्ल्यामध्ये मॅरेथॉन होती, जिल्हा मॅरेथॉन. आणि ह्या सगळ्या मुलांना आम्ही घेऊन गेलो, सकाळीच घेऊन गेलो. आपण पण भाग घ्यायचा आणि मुलांना येतं आहे का बघायचं. ही मुलांना घेऊन गेले 3 गटामध्ये आमच्या मुलांना त्यांनी हे केलं, विभागणी केली. आणि त्या 3 गटामध्ये त्यांनी 5-5 क्रमांक निवडले. त्या 3ही गटामध्ये एकही नंबर ह्या आमच्या आदिवासींनी कोणालाही दिलेले नाही. म्हणजे सगळेचे सगळे नंबर आमच्या आदिवासी मुलांचे आले. हा एकीकडे आनंद, तर दुसरीकडे आज काय संपलंय तर मीठ संपलंय, आज काय संपलंय तर तेल संपलंय, आज काय संपलंय ते, हे असे अनेक प्रसंग आम्हाला प्रत्येक ठिकाणी पाऊस दिवशी असे घडायचे. तर इकडे मुलं पळून जायची, अशा प्रकारचे घटना घडायची. पण त्याच्यावर मात करत करत आम्ही वसतिगृह बंद केलं नाही किंवा मुलांना आणण्याचं पण हे केलं नाही. पालकांना विश्वासात घेतलं, पालकांना समजावून वेळोवेळी त्यांच्या मिटिंगा घेऊन त्यांना समजावलं. मुलांना शिक्षणाचे महत्त्व अनेक उदाहरणं देऊन मग काय तुम्ही शिक्षण घेतलं तर काय होईल. कोणतरी आमच्या वसतिगृहाला भेटी द्यायला आले, डॉक्टर आले, वकील आले, कोण आले, तर त्यांचे रेफरन्स देऊन किंवा त्यांचं उदाहरण देऊन आपल्याला पण मोठं व्हायचं आहे, आपल्याला पण शिकायचं आहे, आपल्याला पण पुढे जायचं आहे. आपल्या कातकरी समाजामध्ये कोणी शिकलेलं नाही आहे, तुम्हाला त्याचं नेतृत्व करायचं आहे. कातकरी आदिवासींचं नेतृत्व करून कातकरी आदिवासींमध्ये जाणीव जागृती करून आपल्याला पुढे जायचं आहे. मला वाटते का ती जागृती झाली आणि आता लोक ही संख्या बघून तर वाटतंय 100% मला वाटतंय की ज्यावेळी 23 मुलं होती आमच्या वसतिगृहामध्ये त्याच्यातली 17 मुलं राहिली त्यावेळी 2015मध्ये. त्याच्यानंतर परत आम्ही 25 मुलं घेतली, त्याच्यानंतर पण आम्हाला पळून गेलेली अशी धरून 19 मुलं राहिली. असं करत करत 3 वर्ष तिथे गेली. बबन कदमाने आम्हाला इथे जागा उपलब्ध करून दिली. काही सामाजिक कार्य आवड असलेल्या लोकांनी कोणी चिरे टाकले, कोणी वाळू, असं करून ही इमारत झाली. त्याच्यानंतर काही लोकांनी इलेक्ट्रिक, आता प्रोजेक्टर वगैरे असे अनेक आम्हाला सहकार्य केलं. आणि खरं सांगायचं म्हणजे ज्यावेळी ही मुलं टिकायला लागली त्याचं उदाहरण म्हणजे आम्ही मुलींना सामावून घेतलं. कातकरी आदिवासी मुलींचं गळतीचं प्रमाण, अशिक्षितपणा प्रचंड होता आणि मुलींना पण कुठेतरी स्कोप द्यायला पाहिजे, त्यांना पण पुढे आणलं पाहिजे, हे एक आम्ही मनात ठरवलं. आणि पहिले 10 मुलींना घेतलं. 10 मुली आल्याच्या नंतर मुलींकडे बघण्याचा म्हणजे ती मुली पळून जात नव्हती, त्यांना व्यसन नव्हतं. आणि मुली पळून जात नसल्यामुळे मुलांना पण वाटायला लागलं की आपण पण पळून नाही जायचं, आपण पण शिक्षण घ्यायचं. मग मुलींबरोबर ते पण शिक्षणाच्या प्रवाहात कायमस्वरूपी टिकायला लागले. हे जवळजवळ 3 वर्षामध्ये आम्हाला अनुभवायला मिळालं. आज स्वतः म्हणून पालक इथली परिस्थिती, इथलं सगळी व्यवस्था आणि सुरक्षितता, मुलांची सुरक्षितता सगळं पाहून स्वतः म्हणून आता मुलांना पालक आणून सोडतात. आणि हेच आम्हाला पाहिजे होतं. आमचा उद्देश हा वसतिगृह सुरू करण्याचा सगळ्यात मोठा उद्देश ह्या मुलांमधलं व्यसन कमी झालं पाहिजे, ही मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आलं पाहिजे, चांगलं काय वाईट काय, स्वच्छता म्हणजे काय, आणि लहान वयामध्ये लग्न केलं नाही पाहिजे, बालमजुरी केली नाही पाहिजे, हे अनेक प्रश्न त्यांच्यापासून दूर गेले पाहिजेत आणि ही मुलं चांगली घडली पाहिजेत. हा आमचा मेन उद्देश होता आणि तो सफल होताना दिसतंय. आज या वसतिगृहातली एक मुलगी 12वी सायन्स होऊन ती पुण्यासारख्या गोखले इन्स्टिट्यूटच्या कॉलेजमध्ये BSc करते आणि दुसऱ्या 2-3 मुलं आहेत ती 12वी करतायत. हा या वसतिगृहातला खूप मोठी अचिव्हमेंट म्हणावी लागेल. आणि हे वसतिगृह चालू करत म्हणजे हे जे काय आम्ही सांभाळतोय, सावली ट्रस्ट जी मुंबईची आहे, त्यांचे सर्वेसर्वा जे विनायक देवधर आहेत, ते आम्हाला ह्याच्यासाठी खूप म्हणजे सहकार्य करतायत आणि मोटिवेट करतायत. आणि इतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे काही समाजकार्य करणारे लोक आहेत ते आम्हाला मदत करतायत. पण ह्या वसतिगृहाला शासनाची 1 रुपयाची पण मदत नाही. शासनाच्या मदतीशिवाय त्यांची वाट न बघता तुम्ही एकट्याने सगळं सुरू केलंय आणि थोडाफार प्रमाणात मदत येते आहे, पण तरी पण तेवढी पुरेशी वाटत नाही. एवढ्या मोठ्या संख्येत सगळ्यांना जेवण आहे, बाकी सगळ्या त्यांच्या गरजा पुरवणं सोपं नाही आहे.
आता बघितलं तर एकंदरीत ज्याप्रमाणे आपण घरातली जी काय घर चालवत असताना ज्या वस्तू घेऊन येतो, मुलींचं बघितलं तर केसापासून ते संपूर्ण त्यांचं फण्या तेलपासून संपूर्ण करावं लागतं आणि हे सगळं त्यांना पुरवावं लागतं. त्यामुळे आज वाडीतली मुलं जी आता वास्तव्य करतायत तिथली मुलं आणि या वसतिगृहातली मुलं यांच्यात जमीन आसमानचा फरक आहे. यांना समजतंय आपण कसं वागलं पाहिजे, कसं स्वच्छता केली पाहिजे, काय केलं पाहिजे आणि ते करतायत मुलं. आणि हे सगळं कुठलाही इथे हे नाही आहे, राजकीय कुठलाही हे नाही आहे आणि हे पूर्ण इथल्या सामाजिक कार्य करणाऱ्या सगळ्यांच्या सहकार्यातनं आम्ही हे सगळं चालवत आहोत. खरं तर हे एकट्याचं काम नाही आहे, त्याच्यासाठी फॅमिली सपोर्ट म्हणा, अजून बाकीच्या लोकांचा पण सपोर्ट लागतो. तसं तुम्हाला कोणाचा सपोर्ट याच्यात मिळाला? मी हे कार्य करत असताना आणि या कातकरी आदिवासींबरोबर फिरत असताना मलाच वाटलं नव्हतं की माझं लग्न पण होईल असं. पण माझी इच्छा होती की माझा कारभार सांभाळणारी किंवा हे ऑडिट किंवा रिपोर्ट किंवा हे एकंदरीत संपूर्ण लेखी जे स्वरूपात हे आहे ते सांभाळणारं कोणतरी आपलं जोडीदार पाहिजे. आणि देवाच्या कृपेने माझी जी मिसेस आहे ती BCom झालेली होती आणि तिने मला खूप सपोर्ट केला आणि आजही कुठल्याही प्रकारचे ह्या मुलांच्या बाबतीत किंवा म्हणा किंवा इथल्या कार्याच्या बाबतीत मला कधीही अडचण भासेल असं तिने कधीही वर्तणूक केली नाही आणि चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. माझ्या एक पाऊल पुढे मी फक्त बाहेर आणि ह्या मुलांबरोबर, पण तिने संपूर्ण कारभार तिथल्या मुलींचे काय प्रॉब्लेम्स असतील किंवा काय असतील ते ती पूर्णपणे हसत खेळत माझ्याबरोबर सांभाळते आणि चांगल्या प्रकारे मला साथ देते. त्याचप्रमाणे इथल्या अडचणी बघितलात तर प्रचंड आहेत. कारण आता बघितलात तरी ही मुलं वाढत आहेत, ही इमारत आम्हाला खूप कमी जागा कमी होत आहे. त्याचप्रमाणे आज मुलांना जेवढं प्रोटीन्सयुक्त आहार असायला पाहिजे तेवढं आम्ही पुरवू शकत नाही आहे. त्यांच्या काही गरजा आहेत किंवा शाळेमध्ये गणवेश किंवा इतर कपडे किंवा त्यांचे चपलं किंवा इतर पावसाळ्यातले काही अडचणी ते आपण तुटपुंजा असतील त्याच्यावर सगळं भागवत आहोत. किंवा असे ज्यावेळी अडचणी घडतात त्यावेळी कळतं की आता ही अडचण आहे आणि ती आता आपण कशी भागवायची वगैरे. आणि एकंदरीत हे सगळं अशा प्रकारे. खरंच तुमचं काम हे खूप खूप म्हणजे खूप मोठं आहे. आम्ही ह्याच्यावर बोलूच शकत नाही, खूप मोठं काम करताय. आम्ही असं आमचे जे आहेत व्हिडिओ बघणारे त्यांना आवाहन करतो की तुमच्या अडचणी त्यांनी समजून घ्याव्यात आणि तुमच्यापर्यंत त्यांनी जे होईल ती मदत तुमच्यापर्यंत पोचवावी हीच आमची अपेक्षा आहे. आणि करतील, कारण आहेत लोक काही जी त्यांना वाटतं की आम्ही पण काही करावी, तर आशा आहे की ते लोक पण सपोर्ट करतील या तुमच्या कामात. आमची टीम आणि आम्ही कायमच आहोत. तुम्ही आमच्यापर्यंत तुमच्या अडचणी पोचवा, आम्ही जसं होईल तसं तुमच्यापर्यंत मदत पोचवू. आदिवासी म्हणजे जंगलचे राजे, पण त्यांच्या पदरात आज 1 गुंठा पण जमीन नाही. त्यांना राहायला जमीन नाही, घर नाही, बेघर भूमी अशी ह्यांची अवस्था आहे. म्हणून त्यांचा संपूर्ण अभ्यास करून त्यांचे प्रश्न हाताळून आम्ही त्यांच्यावर एक गाणं तयार केलेलं आहे की ते गाणं आता मुलं रोज गातात. ते तुम्हाला गाणं ऐकून दाखवतील. त्यांच्यावरच आहे, त्यांनी जे भोगले त्यांच्यावरच आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक शब्द अगदी कान लावून ऐका. चला बोला.
ठीक आहे, ठीक आहे. बरोबर. उभा राहते सूर्यचा चला. तुम्ही बघितलं किती अडचणी आहेत ह्या सगळ्या मुलांना सांभाळणं. खरंच एवढ्या सगळ्या अडचणी असताना त्या एवढ्या सगळ्या मुलांचं ते सांभाळतात, त्यांना शिकवतायत, संस्कार देत आहेत. तुमचं आमचं पण थोडंफार कर्तव्य बनतंय की ह्या त्यांच्या मोठ्या कामात थोडाफार हात लावायचा. त्यामुळे तुम्हाला मी आवाहन करते मालवणी स्वॅगच्या टीमकडून की तुमच्याकडे काही जुने कपडे असेल, शाळेत जाण्यायोग्य काहीतरी वस्तू असतील किंवा तुम्हाला काही द्यायचं असेल ह्या मुलांना तर नक्की द्या. आमच्या टीमशी संपर्क करा किंवा कुडाळमध्ये तुम्ही येत असाल तर ह्यांचा मी नंबर टाकते कमेंटमध्ये, त्यांना संपर्क करा आणि त्यांच्यापर्यंत ज्या तुम्हाला वस्तू द्यायच्या असतील त्या द्या. हेच तुम्हाला आवाहन करते. आज ह्यांना भेटून एक खंत वाटलीच. जग कुठे पोचलंय, पण ही आपल्या आजूबाजूला राहणारी लोक त्यांच्या मूलभूत गरजांसाठी भांडत आहेत. गरज आहे ती तुम्ही आम्ही मिळून ह्यांना अज्ञानाच्या काळोखातून बाहेर काढायची. कारण खो न जाइए तारे जमी पर.